हॅलो स्टुडंट्स, लास्ट लेक्चरमध्ये आपलं आर्टिकल चालू होतं डेरिव्हेटिव्ह्ज ऑफ इनव्हर्स ट्रिगोनोमेट्रिक फंक्शन. डेरिव्हेटिव्ह्ज ऑफ इनव्हर्स ट्रिगोनोमेट्रिक फंक्शनचे स्टँडर्ड रिझल्टचा अभ्यास तुम्ही केला असेलच. डेरिव्हेटिव्ह ऑफ साइन इनव्हर्स एक्स इज इक्वल टू 1 अपॉन अंडर स्क्वेअर रूट 1 मायनस एक्स स्क्वेअर. डेरिव्हेटिव्ह ऑफ कॉस इनव्हर्स एक्स इज इक्वल टू -1 अपॉन अंडर स्क्वेअर रूट 1 मायनस एक्स स्क्वेअर. डेरिव्हेटिव्ह ऑफ tan इनव्हर्स एक्स इज इक्वल टू 1 अपॉन 1 प्लस एक्स स्क्वेअर. कॉट इनव्हर्स एक्सचा डेरिव्हेटिव्ह सेम आहे, फक्त मायनसचा फरक आहे. डेरिव्हेटिव्ह ऑफ सेक इनव्हर्स एक्स इज इक्वल टू 1 अपॉन एक्स अंडर स्क्वेअर रूट एक्स स्क्वेअर मायनस 1. डेरिव्हेटिव्ह ऑफ कोसेक इनव्हर्स एक्स 1 अपॉन एक्स अंडर स्क्वेअर रूट एक्स स्क्वेअर मायनस 1. त्याचबरोबर साइन इनव्हर्स एफ ऑफ एक्सचा डेरिव्हेटिव्ह 1 अपॉन अंडर स्क्वेअर रूट 1 मायनस एफ ऑफ एक्स ब्रॅकेट स्क्वेअर इंटू अगेन डेरिव्हेटिव्ह ऑफ एफ ऑफ एक्स दॅट इज एफ डॅश ऑफ एक्स. मग साइन इनव्हर्स एक्स कॉस इनव्हर्स एक्सचे टोटली 6 फॉर्म्युले आहेत इनव्हर्स ट्रिगोनोमेट्रिक फंक्शनचे. साइन इनव्हर्स एफ ऑफ एक्स, कॉस इनव्हर्स एफ ऑफ एक्स, टॅन इनव्हर्स एफ ऑफ एक्सचे 6 फॉर्म्युले आहेत. त्याचबरोबर इनव्हर्स ट्रिगोनोमेट्रिक फंक्शनच्या आपण प्रॉपर्टीज पाहिलेल्या होत्या. मग पहिली प्रॉपर्टी काय पाहिली होती तुम्ही? साइन इनव्हर्स इन ब्रॅकेट साइन थीटा इज इक्वल टू थीटा. म्हणजे साइन इनव्हर्स आणि साइन एकमेकाला इलिमिनेट होतात आणि फक्त थीटा शिल्लक राहतो. सेम केस कॉस इनव्हर्स इन ब्रॅकेट कॉस थीटा इज इक्वल टू थीटा. अशाच 4 प्रॉपर्टीज आणखी पुढे आहेत. टॅन इनव्हर्स, कॉट इनव्हर्स, सेक इनव्हर्स, कोसेक इनव्हर्स. पुढच्या 6 प्रॉपर्टीमध्ये ब्रॅकेटच्या बाहेर कॉस असेल आणि आतमध्ये कॉस इनव्हर्स असेल तरीही फक्त शिल्लक काय राहतो? थीटा. म्हणजेच कॉस इन ब्रॅकेट कॉस इनव्हर्स थीटा इज इक्वल टू थीटा. टॅन इन ब्रॅकेट टॅन इनव्हर्स थीटा इज इक्वल टू थीटा. ह्या 6 प्रॉपर्टीज. त्यानंतर पुढच्या 6 प्रॉपर्टीज ब्रॅकेटच्या बाहेर साइन इनव्हर्स आहे आणि आतमध्ये कॉस थीटा आहे. बघा प्रॉपर्टी काय आहे? साइन इनव्हर्स इन ब्रॅकेट कॉस थीटा इज इक्वल टू π/2 मायनस थीटा. सेम केस कॉस इनव्हर्स इन ब्रॅकेट साइन थीटा इज इक्वल टू π/2 मायनस थीटा. टॅन इनव्हर्स इन ब्रॅकेट कॉट थीटा इज इक्वल टू π/2 मायनस थीटा. कॉट इनव्हर्स इन ब्रॅकेट टॅन थीटा इज इक्वल टू π/2 मायनस थीटा. सेक इनव्हर्स इन ब्रॅकेट कोसेक थीटा इज इक्वल टू π/2 मायनस थीटा. कोसेक इनव्हर्स इन ब्रॅकेट सेक थीटा इज इक्वल टू π/2 मायनस थीटा. या सगळ्या प्रॉपर्टीज तुम्हाला लिहून दिलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या नोटबुक मध्ये राईट डाऊन केलेल्या असतील. आणखी पुढे गेल्यानंतर इनव्हर्स ट्रिगोनोमेट्रिकच्या 3 प्रॉपर्टीज होत्या. साइन इनव्हर्स थीटा प्लस कॉस इनव्हर्स थीटा इज इक्वल टू π/2. टॅन इनव्हर्स थीटा प्लस कॉट इनव्हर्स थीटा इज इक्वल टू π/2. सेक इनव्हर्स थीटा प्लस कोसेक इनव्हर्स थीटा इज इक्वल टू π/2. आणि लास्टच्या 2 प्रॉपर्टीज टॅन इनव्हर्स इन ब्रॅकेट एक्स प्लस वाय अपॉन 1 मायनस एक्स वाय इज इक्वल टू टॅन इनव्हर्स एक्स प्लस टॅन इनव्हर्स वाय. दुसरी प्रॉपर्टी होती टॅन इनव्हर्स इन ब्रॅकेट एक्स मायनस वाय अपॉन 1 प्लस एक्स वाय इज इक्वल टू टॅन इनव्हर्स एक्स मायनस टॅन इनव्हर्स वाय. मग ह्या टोटल प्रॉपर्टीजचा आपण यूज कशा पद्धतीने करायचा आहे हे आपण पाहिलेलं आहे. क्वेश्चन 1 to 6 आपले सॉल्व्ह करून झालेत. क्वेश्चन नंबर 7 काय आहे बघा. डिफरन्शिएट द फॉलोइंग फंक्शन्स विथ रिस्पेक्ट टू एक्स. डिफरन्शिएट द फॉलोइंग फंक्शन्स विथ रिस्पेक्ट टू एक्स. नंबर फर्स्ट कॉट इनव्हर्स इन ब्रॅकेट कॉट अगेन इन ब्रॅकेट ई रेज टू एक्स स्क्वेअर. दिलेलं फंक्शन आपण कशाने रिप्रेझेंट करतो? वाय ने रिप्रेझेंट करतो. वाय इज इक्वल टू कॉट इनव्हर्स ऑफ कॉट इन ब्रॅकेट ई रेज टू एक्स स्क्वेअर. काय दिसतंय तुम्हाला या ठिकाणी? ब्रॅकेटच्या बाहेर कॉट इनव्हर्स दिसतोय, आतमध्ये कॉट दिसतोय. प्रॉपर्टी काय शिकवते? कॉट इनव्हर्स कॉट थीटा रिमेन्स ओनली थीटा. मग या प्रॉपर्टीचा यूज केला तर कॉट इनव्हर्स आणि कॉट इलिमिनेट झाली, ई रेज टू एक्स स्क्वेअर राहिला. आता हा ई रेज टू एक्स आहे का? नाही, ई रेज टू एक्स स्क्वेअर आहे. ई रेज टू एक्स असता तर ई रेज टू एक्सचा स्टँडर्ड डेरिव्हेटिव्ह ई रेज टू एक्सच आला असता. पण ई रेज टू एक्स स्क्वेअर आहे म्हणजेच आपल्याला याला बसवावं लागतं
ई रेस टू एफ ऑफ एक्सच्या फॉर्म्युल्यामध्ये. ई रेस टू एफ ऑफ एक्सचा फॉर्म्युला काय सांगतो आपल्याला? ई रेस टू एफ ऑफ एक्स इंटू एफ डॅश ऑफ एक्स. dy by dx is equal to e raised to x square as it is at dy dx of x square. मग परत x square चा डेरिव्हेटिव्ह काढायचा. x square चा डेरिव्हेटिव्ह किती असतो? 2x. ते तुमचं फायनल आन्सर. नंबर सेकंड लिहितानाच मी काय लिहिले? y is equal to cosec inverse 1 upon cos of 5 raised to x cosec inverse. मग काय शिकवते प्रॉपर्टी? cosec inverse 1 upon x changes to sin x. बघा प्रॉपर्टी काय शिकवते तुम्हाला? कोसेक इनव्हर्स 1 अपॉन एक्स इज इक्वल टू साइन एक्स. मग हा 1 अपॉन एक्स चेंज होतो एक्स मध्ये. मग आता सुद्धा आपल्याला 1 अपॉन समथिंग आहे. कोसेक इनव्हर्स चेंजेस टू साइन इनव्हर्स 1 अपॉन एक्स दॅट इज कॉस ऑफ 5 रेस टू एक्स. मग मगाशीच मी तुम्हाला प्रॉपर्टी एक्सप्लेन केला. बाहेर साइन इनव्हर्स आहे आत कॉस. प्रॉपर्टी काय सांगते? साइन इनव्हर्स ऑफ cos theta is equal to pi by 2 minus theta. Sin inverse आणि cos eliminate झाले. Pi by 2 minus what is theta? 5 raised to x. Differentiate with respect to x. dy by dx. Pi by 2 चा डेरिव्हेटिव्ह 0 minus 5 raised to x. तुमच्या स्टँडर्ड रिझल्ट मध्ये बसतंय a raised to x. मग काय आला? 5 raised to x चा डेरिव्हेटिव्ह 5 raised to x into log 5. नंबर 3 y is equal to cos inverse of अंडर स्क्वेअर रूट 1 प्लस कॉस एक्स अपॉन 2. मग 11 स्टँडर्ड पासून आपण शिकतोय 1 प्लस कॉस थीटाची व्हॅल्यू काय असते? 2 कॉस स्क्वेअर थीटा बाय 2. टाकली मग ह्या 1 प्लस कॉस एक्स ची व्हॅल्यू 2 कॉस स्क्वेअर एक्स बाय 2. दिस टू कॅन्सल. स्क्वेअर रूट आहे, स्क्वेअर आहे. स्क्वेअर अँड स्क्वेअर रूट ऑल्सो गेट्स कॅन्सल. कॉस इनव्हर्स इन ब्रॅकेट कॉस ऑफ एक्स बाय 2. प्रॉपर्टी कॉस इनव्हर्स आणि कॉस इलिमिनेट झाले. एक्स बाय 2 शिल्लक राहिला. एक्स बाय 2 शिल्लक राहिल्यानंतर आपण काय करणार? डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू एक्स. एक्स बाय 2 म्हणजेच 1/2 इंटू एक्स आहे. डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू एक्स 1/2 ॲज इट इज अँड डेरिव्हेटिव्ह ऑफ एक्स इज 1. नंबर 4 y is equal to cos inverse in bracket under square root 1 minus cos of x square upon 2. कॉसच्या ब्रॅकेटमध्ये एक्स स्क्वेअर आहे त्यामुळे तो कॉस स्क्वेअर होत नाही. 1 मायनस कॉस दिसतोय. 1 मायनस कॉसचा फॉर्म्युला काय? 2 साइन स्क्वेअर थीटा बाय 2. मग या ठिकाणी थीटा कोण आहे? एक्स स्क्वेअर. टाकली व्हॅल्यू आपण. कॉस इनव्हर्स अंडर स्क्वेअर रूट 2 साइन स्क्वेअर थीटा कोण आहे? एक्स स्क्वेअर. एक्स स्क्वेअर बाय 2 and upon 2. These two cancel. Cos inverse as it is square root gets cancelled. Sin x square by 2. ब्रॅकेटच्या बाहेर cos inverse आतमध्ये sin. काय प्रॉपर्टी? पाय बाय 2 मायनस थीटा. मग काय आला तुमचा पाय बाय 2 इथं? पाय बाय 2 मायनस थीटा. थीटा म्हणजे एक्स स्क्वेअर. पाय बाय 2 डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू एक्स. पाय बाय 2 चा डेरिव्हेटिव्ह 0 1/2 ॲज इट इज. मग डेरिव्हेटिव्ह फक्त कोणाचा घ्यायचा तुम्हाला? एक्स स्क्वेअरचा. x square चा डेरिव्हेटिव्ह 2x. These two cancel. Your final answer is minus x. Number 5 y is equal to tan inverse 1 minus tan x by 2 upon 1 plus tan x by 2. दोन मेथड आहेत पण एक सिंपल मेथड आपण शिकूया त्या ठिकाणी. 1 minus tan x by 2 upon 1 plus tan x by 2 याच्या डिनॉमिनेटर मध्ये मी या ठिकाणी 1 ऍडजस्ट केला. काहीही तुम्हाला फरक पडलेला नाही. 1 ऍडजस्ट केल्यानंतर तुम्हाला लगेच प्रॉपर्टी आठवते. tan inverse x minus y upon 1 plus xy. बघा this is x हा totally y. मग x minus y 1 plus x into y. बसलं प्रॉपर्टीमध्ये. प्रॉपर्टी काय शिकवते? tan inverse x plus tan inverse y. tan inverse what is x? 1 minus again tan inverse what is y? tan of x by 2. tan इनव्हर्स 1. उलटा विचार करायचा. टॅनची ट्रिग्नोमेट्री मध्ये व्हॅल्यू 1 केव्हा असते? पाय बाय 4 ला असते. पाय बाय 4 मायनस टॅन इनव्हर्स आणि टॅन एलिमेंट झाले. राहिलं किती? एक्स बाय 2. डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू एक्स. पाय बाय 4 चा डेरिव्हेटिव्ह
0 minus x by 2, 1 half as it is, x derivative 1, the final answer is minus half. Number 6, y is equal to cosec inverse 1 upon 4 cos cube 3 2x minus 3 cos 2x. काय दिसतोय तुम्हाला? cosec inverse. cosec inverse चा बदल कशात करणार आपण पहिल्यांदा? sin inverse मध्ये. sin inverse मध्ये चेंज केला की जो ब्रॅकेट मध्ये 1 upon x आहे तो काय होतो? x होतो. 4 cos cube 2x minus 3 cos 2x. मग आपण ट्रिग्नोमेट्रीचे फॉर्म्युले पाठ केलेले असले पाहिजेत. 4 cos cube minus 3 cos. आठवतोय कशाचा फॉर्म्युला आहे? 4 cos cube theta minus 3 cos theta. That is the formula of cos 3 theta. मग थीटाच्या ऐवजी कोण आले या ठिकाणी? 2x. 4 cos cube theta minus 3 cos theta. फॉर्म्युला कशाचा आहे म्हणून सांगितलं? cos 3 theta चा. cos 3. But what is theta? 2x. 3 दुने 6 cos of 6x. बाहेर sin inverse आत cos. काय शिल्लक राहतो? pi by 2 minus 6x. Differentiate with respect to x. Pi by 2 चा डेरिव्हेटिव्ह 0 minus as it is 6x चा डेरिव्हेटिव्ह 6, final answer is minus 6. Next, y is equal to tan inverse 1 plus cos x by 3 upon sin x by 3. 1 plus cos म्हटलं की आपणाला 1 plus cos theta 1 plus cos 2 theta हे फॉर्म्युले लगेच क्लिक झाले पाहिजेत. 1 plus cos theta तुम्हाला काय शिकवतो? व्हॅल्यू टाकायचीच आहे. डेरिव्हेटिव्ह घेण्यापेक्षा ट्रिग्नोमेट्रीच खूप इम्पॉर्टंट आहे. पुढे तुमचे ट्रिग्नोमेट्रीचे फॉर्म्युले क्लिअर असतील तेवढ्या लवकर तुम्ही डेरिव्हेटिव्ह सॉल्व्ह करू शकता. तेवढ्या स्पीडने पुन्हा इंटिग्रेशन होतं आणि डेरिव्हेटिव्ह इंटिग्रेशन झालं की सेक्शन सेकंडचा अभ्यास संपल्यासारखा आहे. मग 1 plus cos x by 3 काय सांगितलं मी तुम्हाला? 1 plus cos theta चा फॉर्म्युला. काय 1 plus cos theta चा फॉर्म्युला? 2 cos square theta by 2. मग इथं थीटा कोण आहे? x by 3. x by 3 चा परत निम्मा करायचा. 2 cos square theta by 2 that is x by 6. मग याचं चेंज केलं की हा अँगल झाला तुमचा x by 6, पण डिनॉमिनेटरला किती राहतोय? x by 3. आता ह्या साइन मध्ये पण आपल्याला बदल करायचा आहे. sin 2 theta चा फॉर्म्युला काय? 2 sin theta cos theta. sin 2 theta is equal to 2 sin theta cos theta. मग या ठिकाणी डबल थीटा असताना इकडं थीटा आहे, थीटा आहे. जर मी हा अँगल हाफ केला तर इथं येतो sin theta by 2 cos theta by 2. मग sin थीटाचा फॉर्म्युला काय? 2 sin theta by 2 cos theta by 2. आता थीटा कोण आहे तुमचा? x by 3. मग या ठिकाणी जर चेंज केला x by 3 तर या ठिकाणी होईल 2 sin x by 6 cos x by 6. तीच व्हॅल्यू टाकली मी. 2 sin x by 6 cos x by 6. त्यानंतर दिस टू कॅन्सल. एक cos कॅन्सल झाला. cos अपॉन sin. cos अपॉन sin काय शिकवतो आपल्याला? cot. पुढं फारसा हार्ड नाही. tan इन्व्हर्स आणि cot म्हटलं की काय शिल्लक राहतो? pi by 2 minus theta that is x by 6. Differentiate with respect to x. मग डेरिव्हेटिव्ह. मग या ठिकाणी सिंप्लिफिकेशन ट्रिग्नोमेट्रीचं मॅक्सिमम आहे. डेरिव्हेटिव्ह एका स्टेप मध्ये आहे. pi by 2 चा डेरिव्हेटिव्ह 0 मायनस ॲज इट इज x by 6 म्हणजे x चा कोएफिशियंट किती झाला? 1 by 6 ॲज इट इज. आणि डेरिव्हेटिव्ह कोणाचा घेतो आपण? फक्त x चा. फायनल आन्सर काय तुमचं? मायनस 1 by 6. पण ट्रिग्नोमेट्रीचे फॉर्म्युले पाठ करणं अतिशय आवश्यक आहे. नेक्स्ट, y is equal to tan inverse under square root 1 plus cos x upon 1 minus cos x. जस्ट सांगितलं तुम्हाला 1 plus cos x म्हटलं की त्याची व्हॅल्यू काय टाकायची? 2 cos square x by 2. 2 cos square x by 2. सेम केस 1 मायनस कॉस दिसला म्हटलं की त्याची व्हॅल्यू काय टाकायची? 2 sin square. जो अँगल असेल तो निम्मा करून टाकायचा. 2 sin square x by 2. पुढं दिस टू कॅन्सल. cos square अपॉन sin square. काय शिकवलं आपल्याला? cot square.
अँगल काय राहणार त्याचा x/2. नेक्स्ट टू इट square and square root gets cancelled. Then y is equal to tan inverse in bracket cot x/2. बाहेर tan inverse आत cot. प्रॉपर्टी काय शिकवते आपल्याला pi/2 minus theta, that is pi/2 minus x/2. आणि मग तुम्हाला डेरिव्हेटिव्ह घ्यायचा आहे. pi/2 चा डेरिव्हेटिव्ह 0 minus x/2 चा डेरिव्हेटिव्ह minus half. नेक्स्ट y is equal to tan inverse cosec x plus cot x. tan inverse cosec x ची व्हॅल्यू काय टाकली 1/sin x प्लस cot ची व्हॅल्यू काय टाकली cos x/sin x. बोथ हॅव्हिंग सेम डिनॉमिनेटर sin x. 1 plus cos x/sin x. मग जसं आपण लास्टचा प्रॉब्लेम सोडवला 1 plus cos x परत आला 2 cos square x/2 sin x. आता सांगितलं sin 2 theta 2 sin theta cos theta. त्याचा sin theta केला तर 2 sin theta/2 cos theta/2. काय झालं इथं 2 sin x/2 cos x/2. दिस टू कॅन्सल. एक cos कॅन्सल झाला. न्यूमरेटरला cos शिल्लक राहिला, डिनॉमिनेटरला sin आला. cos अपॉन sin काय असतो आपला cot x/2. बाहेर tan इनवर्स आत cot. कशाचा फरक असतो pi/2 चा. pi/2 minus x/2. डेरिव्हेटिव्ह घ्या. pi/2 चा डेरिव्हेटिव्ह 0 minus x/2 चा डेरिव्हेटिव्ह minus half. क्वेश्चन नंबर 8. Differentiate the following functions with respect to x. Number first, y is equal to sin inverse in bracket 4 sin x plus 5 cos x upon root 41. यापैकी तुम्हाला कोणताही प्रॉब्लेम सिम्प्लिफाय करायचा असेल तर त्याच्या अगोदर आपल्याला परत एकदा ट्रिग्नोमेट्रीचेच फॉर्म्युले माहित असायला लागतात. ट्रिग्नोमेट्रीच्या फॉर्म्युल्यामध्ये आपण sin a plus b चा फॉर्म्युला पाहिला होता. काय सांगतो sin a plus b चा फॉर्म्युला sin a into cos b plus cos a into sin b. इथं मायनस असेल तर या ठिकाणी मायनस असतो आणि cos a plus b that is equal to cos a cos b minus sin a into sin b. या ठिकाणी मायनस असेल तर हा प्लस असतो. हे चार फॉर्म्युले आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. y is equal to sin inverse 4 sin x plus 5 cos x upon root 41. टोटली 7-8 काय जे प्रॉब्लेम असतील प्रत्येकाची मेथड एकच आहे. पहिलं काम काय करायचंय बघा sin इनवर्स हा रूट 41 सेपरेट केला 4 अपॉन रूट 41 इंटू sin x प्लस 5 अपॉन रूट 41 इंटू cos x. त्यानंतर हा जो पहिला कॉन्स्टंट आहे याला आपण कन्सिडर करणार आहोत sin अल्फा और cos अल्फा. कंपल्शन नाही, दोन्ही पैकी काहीही कन्सिडर केलं तरी चालतं. लेट cos अल्फा इज इक्वल टू 4 अपॉन रूट 41. हे कन्सिडर केल्यानंतर ह्या एका कॉन्स्टंटला आपण cos अल्फा कन्सिडर केलेला आहे. दुसऱ्या कॉन्स्टंटचं काय करायचं वूया. मग आपण काय शिकलो sin स्क्वेअर अल्फा प्लस cos स्क्वेअर अल्फा इज इक्वल टू 1. व्हॅल्यू कोणाची आपल्याकडं cos स्क्वेअर अल्फाची, त्याला पलीकडे टाका. sin स्क्वेअर अल्फा इज इक्वल टू 1 मायनस cos स्क्वेअर अल्फा. 1 मायनस cos अल्फाची व्हॅल्यू 4 अपॉन रूट 41. cos स्क्वेअर अल्फाची व्हॅल्यू 16 अपॉन 41. डिनॉमिनेटर इक्वलाइज करा. 41 minus 16 that is 25. 25 upon 41 हा झाला sin स्क्वेअर अल्फा. स्क्वेअर रूट घेतलं sin अल्फा इज इक्वल टू काय आलं 5 upon रूट 41 मला मिळाला. मग हा कन्सिडर केलेला cos अल्फा आणि मिळालेला sin अल्फा 5 upon रूट 41 या ठिकाणी परत पुट अप करायचा आहे मूळच्या इक्वेशन मध्ये. sin इनवर्स in bracket cos alpha sin x plus sin alpha cos x. पुढे ऑब्झर्व करा sin a cos b plus cos a sin b. sin a cos b plus cos a sin b. sin a cos b cos a sin b. ही टर्म अगोदर लिहू शकता फार फार एका स्टेप मध्ये. sin a cos b plus cos a sin b
कशाची व्हॅल्यू आहे साइन ए प्लस बी ची. व्हॉट इज ए साइन इनव्हर्स इन ब्रॅकेट साइन ए मीन्स अल्फा अँड बी मीन्स एक्स. साइन इनव्हर्स अँड साइन गेट्स कॅन्सल. काय शिल्लक राहिलं अल्फा प्लस एक्स. डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू एक्स. अल्फाचा डेरिव्हेटिव्ह 0 का तर तो कॉन्स्टंट आहे आणि एक्सचा डेरिव्हेटिव्ह 1. काम किती सिंपल आहे बघा. मग आता प्रश्न तुमच्या समोर असा आहे की ह्या पहिल्या कॉन्स्टंटला साइन अल्फा कधी कन्सिडर करायचा, कॉस अल्फा केव्हा कन्सिडर करायचा, असं कोणतंही तुमच्यावरती कंपल्शन नाही, तुमच्या चॉईसने. फक्त काय होईल फॉर्म्युला चेंज होईल. फॉर्म्युला चेंज झाला तरी काय येणार आहे तर π/2 चा फरक आहेच. त्यामुळं जेव्हा आपल्याला एंट्रन्सचा अभ्यास करायचा आहे तेव्हा तर क्लिअरली हे सिम्प्लिफाईज करायचं नाही. एक कॉन्स्टंट जर तुम्ही साइन अल्फा कन्सिडर केला तर दुसरा कॉन्स्टंट काय येतो कॉस अल्फा. म्हणजेच इथं समजा तुम्ही कॉस अल्फा कन्सिडर केला तर हा 100% काय येणार आहे साइन अल्फा येणार आहे. साइन ए कॉस बी प्लस कॉस ए साइन बी. फॉर्म्युलेत बसलं साइन ए प्लस बी च्या साइन इंटू ब्रॅकेट अल्फा प्लस एक्स आला. म्हणजे सिम्प्लिफाय करायची सुद्धा गरज नाही. प्रॅक्टिस करा प्रॉब्लेमची. 7-8 प्रॉब्लेम्स आहेत. याच्यापेक्षा वेगळं काय घडतं या क्वेश्चन मध्ये, इथं एक्सच्या ऐवजी कधी कधी काय टाकला जातो ई रेस टू एक्स ई रेस टू एक्स ई रेस टू एक्स ई रेस टू एक्स. काही सुद्धा अडचण नाही मला. 4 साइन ई रेस टू एक्स प्लस 5 कॉस ई रेस टू एक्स काही देऊ द्या. कन्सिडर हेच करायचंय. कॉस अल्फा इज इक्वल टू ई पर्यंत आलं. मग इथं चेंज काय झाला ई रेस टू एक्स. या ठिकाणी चेंज काय झाला ई रेस टू एक्स. ब्रॅकेट मध्ये काय आलं साइन इनव्हर्स साइन अल्फा प्लस कोण येणार घ्यायचा डेरिव्हेटिव्ह.